असं एवढं काही येणार नाही. लोक प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरातच राहिला आणि ज्यावेळी रात्री 11:30 वाजता मी पण घरी होतो, मी, माझे पप्पा आणि छोटा भाऊ. आम्हाला काय म्हणजे नॉर्मल आवाज आला, पण एवढा पाऊस असल्यामुळे काही जाणवलं नाही की डोंगरच आलं असेल खाली. असं वाटलं एखाद्या झाडाची फांदी किंवा एखाद्या घराचा पत्रा वगैरे उडाला असेल. मग ज्यावेळी वरून ही लोकं, जी बाकड्यांची लोकं आहेत ना, ती वरून ओरडत आली खाली पळत, ओरडत रडत आली पूर्ण, की बोलले की आमची लोकं सगळी सापडलीच मातीखाली. त्यामुळं तुम्ही पण पळा, नाही तर आपलं काही खरं नाही. आणि त्याने दरवाज्यावरती जोरात थाप मारली. घाबरलो सगळे. तर आम्ही बॅटरी नाही, काय नाही हातामध्ये, मोबाईल नाही, काय नाही, काय नाही. हां, झोपलेला अंथरून तसंच टाकलं आणि तसेच पाळलो आम्ही 11:30 वाजता, रात्री 11:30 पावणे 12च्या टायमिंगला. जो ज्या मार्गाला म्हणजे जो जो मार्ग दिसेल त्या मार्गाला पळत राहिला. कोण कोणाकडं म्हणजे माझे पप्पा कुठे ते मलाच माहिती नव्हतं. सगळे तर गावच्या बाहेर तिकडे मंदिर आहे, मंदिराजवळ सगळे एकत्र आले त्यावेळी. काही लोक अडकले होते, ते मनीष बोलत होते ते मदत करा, पण एवढे घाबरलेले होते लोक, काय करणार. त्यांची मुलगी एक जिवंत होती आणि एक तर रात्रभर पावसात बाहेर होती, पडली होती. पण त्यांना मदत करायला एवढे सगळेच घाबरले होते, कोण जाणार. त्यामुळे ती कोण करू शकलं नसतं. हो, ती सिच्युएशन होती. एक मुलगी वाचली आणि एक बिचारी गेली. आमच्या ना जमीन वगैरे म्हणजे घराची नुकसानी झालेली आहे, जमिनीची पण, माणसं पण मेली, सगळी नुकसानी झालेली आहे आणि आम्ही आता तिथं पुन्हा जाणार नाही. मिरगाव तालुका पाटण या ठिकाणी जी दुर्घटना झाली, लँडस्लाईड झालं, इतकं भयानक होतं की त्या रात्री अक्षरशः आमच्या गावातील सुमारे 100 कुटुंब त्या गावामध्ये होते. मी स्वतः पोलीस पाटील त्या गावचा आहे. मी म्हणजे सायंकाळी 7 लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर 9 वाजेवर मी त्या गावातच फिरत होतो. 11 नंतर जी दुर्घटना घडली, काही क्षणातच, म्हणजे होत्या तर नव्हतं असं झालं. आम्ही तिथेच होतो, पण तर झोपलं नव्हतं, त्यामुळे आवाज आल्यामुळे आम्ही बाहेर आलो घरातून बाहेर आलो. एवढ्या कमरे एवढ्या चिखलातून आम्ही पळून गेलो बाहेर. आमच्या बाजूच्या म्हणजे आमच्याच गावातील, पण ते पुढच्या बाजूला घरं होती, त्यांच्या तिथे रात्रभर बसून काढले. त्यावेळेसच आम्हाला एकदम गडगड आलं ना खाली, तेव्हाच आम्हाला समजलं असं. तेव्हाच आम्ही असं बाहेर पळायचा प्रयत्न केला. तोपर्यंत आमच्या घराचे शेजार सगळं पूर्ण असं पडलेलं सगळं. पूर्ण आमचे घर, शेतीची पूर्ण नुकसानी झाली, घराची पण पूर्ण, आणि आमच्यातली माणसं पण गाडली गेली. म्हणजे दीर जाव, आमची सासरे सासू अशीच होती, दीर जावा म्हणजे आमच्या कुटुंबातलीच. वरच्या बाजूचा डोंगर गावावर येऊन ढासळला. लोक सैरावैरा पळायला लागलीत, पण काळोख्यातून काहीही सुचत नव्हतं. 12 घरं आमची उद्ध्वस्त झाली, त्यांच्यामध्ये जी कुटुंब होती ती उद्ध्वस्त झालीत. मुलं, भाऊ, आमचे चुलते अशी 11 माणसं त्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली. आम्हाला काही सुचना. मग आम्हाला आमचे पोलीस पाटील आणि गावची मंडळी, आम्ही सगळी असं दूर थोडंसं सेफ्टी म्हणून एक कामरगाव आमचं गाव आहे, त्या ठिकाणी आमचे 2 गावातली घरं होती, तिथे आम्ही रात्र उजडली पावसात. तर आम्ही रात्री 11:30च्या आसपास झोपले म्हणजे झोपले नव्हती कोण, असे म्हणते सकाळी होण्याची वाट बघत होती, झोपलेलं. तर नंतर माझा शेजारचा चुलत भाव आला, मोठा आहे, माझ्यावरच आहे. तो आला आणि दरवाजा असा जोरदार असा हाका मारत दरवाजा असा ध्येय मारायला लागला. तर सगळी अचानकच उठली. जसं त्यानं हात मारला ना जोरदार, सगळी पूर्ण रडायलाच लागली. म्हणजे तो सांगायच्या अगोदर सगळी रडायला लागली. म्हणजे आले वाटतं, पळायला जायला लागते. कारण की आम्ही त्या दिवशी आहे ना, माणसं अशी हेच होत होती 9:30च्या आसपासून, त्यापासून ते होत होती. मग शेवटी तो आला, ते म्हणला नाही आपण गावात राहूच शकत नाही, कारण गावातली काही माणसं मेलेतच म्हणलं. त्याला बोलताच येत नव्हतं, तरी तो असं मेलेत म्हणजे असं तो रडतच बोलत होता, अंगावर त्याच्या पूर्ण काटा उभा होता. शेवटी मग आम्ही निघालो. त्या दिवशी काय झालं ते म्हणला नाही मी सांगू शकत नाही. त्यानंतर बोलला तो मनीष, त्याला नावं पण घेता येत नव्हती लोकांची गावातल्या. म्हणला तो मनीष बाकडे, त्याची म्हणलं पूर्ण फॅमिली अडकल्या त्यात. तो म्हणते माझ्या मुलीला वाचवा. तो असं धरत होता, त्याला असं धरून सांगत होता माझ्या मुलीला वाचला. पण तो म्हणला मी डेअरिंगच करू शकत नाही जाण्याची तिथं, कारण मी माझी फॅमिली वाचवू जे आहे ते आता काही यांच्या इकडे जाऊ. पळत खाली जाऊ. रात्रीचं 11:30 वाजता काय दिसणार आहे, त्यातून पडला. त्याला म्हणला मला रोड दिसेना झाला, तरी मी पळत गेलो अंदाजानुसार. मग शेवटी त्यांनी घरातल्यांना आम्हाला सांगितलं.
आम्ही आहे सगळी रात्री 11:30-12च्या आसपास भर तो पाऊस पण त्यावेळी असा होता ना भयान, पुढ्यातलं काही दिसत नव्हतं. तसल्या पावसात आम्ही रोड क्रॉस करत, त्या रोडला पण जवळजवळ ढोपरा एवढं पाणी होतं. त्यातून सगळी लोक एकमेकाचा हात धरत त्या साईडला गेले. त्याच्यानंतर आता स्लायडिंग झालं. आता काय परमनंटली पुनर्वसन त्यांनी करावं, ते पण सेफ जागेवरती, अशीच इच्छा आहे आमची. शेतीचं नुकसान झालं आहे किंवा ज्या घरातली लोक एक्सपायर झाले त्यांना पण थोडी आर्थिक मदत करावी सरकारने. कारण की आजपर्यंत जी मदत होती ती सगळी वेगवेगळ्या संस्था, तुमच्यासारख्या संस्था आहेत त्या सगळ्या त्या संस्था मदत करतात. त्याच्यावरतीच आमचं चालू आहे सध्या. त्या किती दिवस म्हणजे लोक तरी बाहेरची लोक किती दिवस काम करणार? आता 15 दिवस झाले. सुरुवातीचे 4-5 दिवस भरपूर संस्थांनी मदत केली. आता कोण सध्या येत पण नाही. म्हणजे जेवढी मदत आले तेवढीच आता आम्ही पुरून खातोय. त्यामुळे आता सध्या तरी आम्हाला राहण्याची सोय केली पाहिजे. कारण की आता कोविडचा एवढा काळ आहे, त्याच्यात एवढी 150-200 लोक आम्ही एकत्र राहतोय. खड्डा पडलेला पूर्ण ट्रेनच्या साईडनं मोरे वगैरे तयार केला पूर्ण खाली गेलं होतं. ट्रेन काम करत होतं ना, ट्रेनच्या खाली दर्शन केलं. बापरे. वरती मोठी दगडे होती दोनची, आता पूर्ण खाली गेले. हा रे आता गेलाय ना पूर्ण आमच्या म्हणजे भावकीची शेत भात होतं. एवढं 10 एकर आहे, पूर्ण 10 एकरच्या 10 एकर सगळं शेतीने हे होतं, भात शेतीने सगळं गेलं बघा. कौटुंबिक नुकसान म्हणजे सगळे म्हणजे आमच्या घरातलेच गेलेत. म्हणजे जी भावकी असते ना, भावकीमधलेच गेले सगळे. चुलत भाऊ, चुलता चुलती असे सगळे. आमचे घरं वगैरे गेले सगळे. गाड्या गेल्या काही जणांच्या. सगळे घरातील कपडे साहित्य सगळे गेले. शिल्लक काही राहिलं नाही तसं. म्हणजे आम्ही ज्यांच्या कडी खांद्यावरनं खेळलो, काही जणांच्या कडी खांद्यावर आम्ही घेऊन फिरलो, ती लोक, ती मुलं आमच्या आयुष्यातून आमच्या नजरेसमोर वाहत गेली. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करूनसुद्धा आम्ही काही करू शकलो नाही. त्यानंतर 23 तारखेला प्रशासनाच्या मदतीनं आम्हाला ह्या कोयनानगर हायस्कूलमध्ये हलवण्यात आलं. आता त्यांनी इन्क्वायरी केलेली आहे, म्हणजे पंचनामा केलेला आहे. आम्हाला तसं काय क्लिअर अजून काय सांगितलेलं नाही, किती मदत होईल किंवा काय. पण पूर्णतः तुमचे नुकसान झाले असं सांगितलेलं आहे. आणि त्याने आमच्याकडनं पंचनामा सह्या वगैरे घेऊन गेलेल्या आहेत. अपेक्षा म्हणजे आता कमीत कमी आमचा तात्पुरता निवारा करतो म्हटले होते 15 ऑगस्टपर्यंत. परंतु तसं काय अजून तरी दिसत नाही. रूम्स वगैरे मिळाले नाहीत. आणि नक्की कोणत्या प्रकारचे रूम्स देणार आहेत तेही माहिती नाही. ते कमीत कमी आम्हाला विचारलं पाहिजे होतं की बाबा तुम्हाला या अशा पद्धतीने क्वार्टर देतो कोयनानगरमध्ये. त्याच्यातील काही माहिती नाही आम्हाला. ना आत्तापर्यंत कोणी आमच्याकडे आलं. आता उद्या 15 ऑगस्ट आहे. रूम्स तयार करायला कुठे जागा बनवल्यात, कुठेतरी शेडी हे केल्यात, चालले. पण नक्की कोणत्या प्रकारे देणार याची अजिबात माहिती नाही. किंवा कोणी आमच्याशी तसं हे केलेलं नाही, संपर्क साधलेला नाही. पुनर्वसनाचा आमचा म्हणजे ग्रामस्थांचा पूर्ण सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावं. म्हणजे शेती तिकडे, घरे इकडे असं काही नको आम्हाला. पुनर्वसन झालं आमचं तर कायमस्वरूपी झालं पाहिजे. इथून कुठे होऊन द्या. मग जर हा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात असेल तरी तयार आहे मी. ठीक आहे, शासन दरबारी त्या काय निर्णय होते अजून काय आम्हाला कळालं नाही. पण आमची प्रामुख्याने एकच मागणी आहे की म्हणजे ग्रामस्थांची एक मुख्य मागणी आहे की आमचं संपूर्ण पुनर्वसन झालं पाहिजे. आपल्या माध्यमातून त्या आमच्या निर्णयाला तुमचा सर्वांचा सहभाग असावा, हीच आमची आता मी पोलीस पाटील म्हणून तुम्हाला विनंती करतो. त्या संस्थांनीच दिलेलं चालले. शासनाचं आत्तापर्यंत आम्हाला काही तशी मदत आलेली माहितीच नाही आहे. इथले जे स्थानिक आहेत किंवा बाहेरून जी मदत येते तेवढीच फक्त मिळते आम्हाला. किती दिवसांनी भेटलं तू? ते खेळायचं तिला?